आणि आजपर्यंत त्या चारही बहिणींसोबत कधीही कोणताही त्यांचा होणारा नवरा किंवा जे झाले आहेत त्यांनी आजपर्यंत सेपरेट रूम मध्ये बोलले नाहीये आणि ही मोठी गोष्ट आहे मित्रांनो. जेव्हा फेसबुकवर चॅट करत होते तेव्हा मी बोलता बोलता त्यांना सांगितलं की माझ्या बहिणीच्या मुलीचा वाढदिवस आहे. तिचा तो फर्स्ट बर्थडे होता. जेव्हा मी त्यांना सांगितलं की माझ्या बहिणीच्या मुलीचा बर्थडे आहे, तेव्हा त्यांनी लगेच तिला विश केलं. नमस्कार मित्रांनो, कशा आणि बरे नसाल तर मला बघून बरे व्हाल. मी आपला मित्र आकाश पवार आपल्या समोर एक मोटिवेशनल व्हिडिओ घेऊन आलोय. आपल्या सर्वांचा आवडीचा विषय होता की नेहाने मला होकार कसा दिला आणि त्याच आपल्या कमेंट्समुळे, त्याच आपल्या प्रेमामुळे, त्याच सपोर्टमुळे आज मी आपल्यासमोर फायनली नेहाला घेऊन आलोय. आणि नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला खूप जास्त आवडणार. तर व्हिडिओला अजून तुम्ही लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा आणि ऑल नोटिफिकेशन वर क्लिक करायला विसरू नका. तर चला तर व्हिडिओ स्टार्ट करूयात. तर मित्रांनो, आज आपल्या मागणीमुळे किंवा आपल्या त्या प्रेमामुळे, त्या सपोर्टमुळे हा जो चॅनल आहे तो आपल्या सर्वांचा आहे आणि त्यामुळेच आज नेहा माझ्या सोबत आहे. नेहाला तुम्ही ओळखताच तरी पण मी ती एकदा ओळख करून देईल. नेहा जी माझी संगिनी आहे, माझी लाईफ पार्टनर आहे, माझ्या सुख दुःखात सोबत असते आणि नेहमी राहील. माझी वाईफ, माझी नेहा आज माझ्या सोबत आहे. तर सगळ्यांनी तिचं स्वागत करूयात. तिचं टाळ्या वाजवून आपण स्वागत करूयात. वेलकम नेहा, आपल्या चॅनलवर तुझं स्वागत आहे. आणि खूप सगळ्यांच्या कमेंट्स वर तू राजी झाली की तुला या व्हिडिओ मध्ये बोलायचं आहे आणि फायनली तू कसा होकार दिलास या सब्जेक्टवर आपण आज बोलणार आहोत. तर कसं वाटतंय? खूप छान वाटत आहे. मी पहिल्यांदा अशा टॉपिकवर बोलत आहे. ग्रेट ग्रेट नेहा, आज खूप मजा येणार आहे आपल्या सगळ्यांसोबत आणि खूप भारी वाटणार आहे तुम्हाला, कारण तुमच्या आवडीचा हा सब्जेक्ट होता की नेहाने मला कसा होकार दिला. आणि खरंच ती छोटी गोष्ट नव्हती मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे. तुम्ही माझ्या लग्नाचा व्हिडिओ पाहिला, तुम्ही तिथे खूप प्रेम दिलं आणि त्यानंतर आज फायनली नेहा आपल्या जे सोबत आहे ती सगळ्या गोष्टींचे आन्सर्स करणार आहे की तो सफर कसा होता, आम्ही एकमेकांना कसं पसंती केली, त्याप्रमाणे एवढं मला डिसॅबिलिटी असून सुद्धा तिने मला कसा होकार दिला आणि आज आम्ही संसार कसे करत आहोत एवढं छानपणे. या सगळ्यांची उत्तर आम्ही दोघं एकमेकांना देणार आहोत, आपल्या समोर देणार आहोत, आपल्या साथी देणार आहोत. त्यासाठी खूप मजा येणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायला विसरू नका. फायनली आपण पहिल्या क्वेश्चनला स्टार्ट करतोय, पण त्या अगोदर मला नेहाने लिहिलेली एक कविता वाचून दाखवायची आहे. ती काय आहे मित्रांनो? तू सोबत असताना आयुष्य किती छान वाटतं, तू सोबत असताना आयुष्य किती छान वाटतं, उन्हाळ मोकळं एक रान वाटतं, सदैव मनात जपलेलं पिंपळवान वाटतं, कधी बेधुंद कधी बेभान वाटतं. खरंच तू सोबत असताना आयुष्य किती छान वाटतं. वा वा नेहा. मित्रांनो, ही नेहाने लिहिलेली कविता होती जी माझ्यासाठी होती. आणि कमेंट करून सांगा लगेच की कशी वाटली तुम्हाला. सो बेसिकली नेहा, जेव्हा फर्स्ट टाइम बायोडेटा माझा तुझ्यापर्यंत किंवा घरच्यांपर्यंत पोहोचला तेव्हा तुझी रिॲक्शन काय होती? हाय एव्हरीवन. जेव्हा फर्स्ट टाइम यांचा बायोडेटा आला तो ऍक्च्युली माझ्या घरी नाही आला. माझ्या आत्याचा मुलगा इथे पुण्यात राहतो, त्याच्याकडे आलता. मग त्याने घरच्यांना सांगितलं असं एक स्थळ आहे म्हणून. मग माझे घरचे माझ्याशी बोलले, त्यांनी मला सांगितलं, समजावलं की कसं आहे काय. त्यानंतर ऍक्च्युली नक्कीच झाला. आता सगळ्यात अगोदर तिने स्वतःला कसं समजून घेतलं आणि त्या जे समजून घेतलं आहे त्याच्यामध्ये तिने ते होकारामध्ये कसं कन्वर्ट केलं हे थोडंसं आपण जाणून घेऊया. आता भऱ्या लॉकडाऊन मध्ये 2020 साली जुलैमध्ये माझं लग्न झालं होतं, हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे. पण त्याच्या अगोदर आम्हाला तिथे जाऊन मुलीला म्हणजे नेहाला पाहायला जायचं होतं की त्यांचं घर कसं आहे, त्यांचे रिलेटिव्ह कसे आहेत, त्यांचे आई वडील आणि स्पेशली नेहा कशी आहे. कारण समोरासमोर आणि फोटोमध्ये बघण्यामध्ये तुम्हाला माहितीच आहे खूप फरक पडतो आणि त्याच्यासाठी तिथं जाणं कधीही गरजेचं असतं. आणि 2020 साली भऱ्या लॉकडाऊन मध्ये
आम्हाला तिथं जावं लागलं आणि तिथे जेव्हा गेलो तेव्हाची रिएक्शन सांगेल. आणि मी थोडंसं माझ्याबद्दल सांगेल, की नेहाचा जेव्हा बायोडेटा माझ्यापर्यंत पोहोचला, तेव्हा तिचा एका ड्रेसमध्ये फोटो होता आणि ड्रेसमध्ये फोटो असल्यामुळे मी असं म्हणालो, की ठीक आहे, म्हणजे फोटो छान आहे, पण आपण एकदा बघायला हरकत नाहीये. आणि कुठे ना कुठे असं म्हणजे चालू होतं माझ्या मनात, की करायला हवंय का नकोय? कारण सगळं मला नॉर्मल वाटतंय आणि जेव्हा एखादी मुलगी नॉर्मल असते आणि बायोडेटामध्ये सगळं मेन्शन आहे, त्यामुळे असं होऊ शकतं, की उद्या ती मला स्वीकारेल का? स्वीकारल्यानंतर सुद्धा स्वीकारायच्या अगोदर पण काही गोष्टी असतात, नंतर पण काही गोष्टी असतात आणि या सगळ्या डिलेमामध्ये किंवा कन्फ्युजनमध्ये प्रॉब्लेम चालू होता आणि मी कदाचित तिला तेवढं सिरियसली नव्हतं घेतलं खरं तर. आणि मग आम्ही तिला फायनली आमच्या घरच्यांचं म्हणजे माझे आई-वडील असतील, माझे काका-मावशी असतील किंवा बाकीचे जे माझे घरचे आहेत, त्यांनी ठरवलं की एकदा पाहायला जाण्यात काही हरकत नाहीये. आणि फायनली आम्ही तिथे रवाना झालो. लोकेशन आहे नेहाच्या घरचं तुंगत, पंढरपूर आणि आम्ही तिथे रवाना झालो. नेहाला मला विचारायला आवडेल की जेव्हा फर्स्ट टाईम मी तिकडे गेलो होतो पंढरपूरला किंवा तुंगतला पाहायला तुला, काय तुझी रिएक्शन होती किंवा घरच्यांचं काय रिएक्शन होतं? 14 जून 2020 या दिवशी हे मला बघायला आले. ही मला पूर्वकल्पना होती आणि माझ्या घरच्यांनाही होती. मग मला यांना पाहायचंच होतं, कारण यांना पाहूनच मला डिसिजन घ्यायचा होता, की मी यांच्यासोबत आयुष्य घालवू शकेल की नाही. मित्रांनो, तर नेहाने आता जे सांगितलं की मी जेव्हा फर्स्ट टाईम तिथे गेलो, तिची रिएक्शन काय होती किंवा तिला का जाणून घ्यायचं होतं. तिचा होकाराच्या ऐवजी तिला पहिल्यांदा मला पाहायचं होतं. कारण की ज्या मुलाला जन्मतः दोन्ही पाय नाहीयेत, त्या मुलाला जेव्हा तो लग्न करायला येतोय आणि पाहायला येतोय, त्यासाठी एक थोडंसं एक वेगळी गोष्ट असते आणि त्या गोष्टीमध्ये एवढा जो प्रॉब्लेम असतो, बऱ्याच वेळा तुम्हाला माहीतच असेल मित्रांनो, जे किंवा दिव्यांग मुलं असतात, तरुण असतात, त्यांचं लग्न लवकर होत नाही. आणि एक चॅलेंजिंग असतं, की मी तिथपर्यंत जाऊन एखाद्या मुलीने ते स्वीकारायचं आहे की नाही? ते खूप अवघड असतं. आणि म्हणूनच मी तिथे जेव्हा गेलो, तेव्हा तिला ते जाणून घ्यायचं असेल नक्कीच, की मी तिथे गेल्यानंतर मी बरोबर तिथे सगळ्या गोष्टी बोलतोय का? किंवा सगळ्यांशी व्यवस्थित कम्युनिकेट करतोय का? आणि या सगळ्या गोष्टीमध्ये जेव्हा तिला तो कॉन्फिडन्स येईल, तेव्हा ती माझ्यासोबत आयुष्य घालवू शकेल. आणि त्यानंतर जेव्हा मी तिथे पोहोचलो, तर फर्स्ट टाईम जेव्हा मी तिकडे पहिल्यांदा पोहोचलो आणि खूप असं तुंगत, पंढरपूर, फर्स्ट टाईम सोलापूर डिस्ट्रिक्टमध्ये मी गेलो होतो. कधीही एवढा लांब मी प्रवास नसेल केला. स्पेशल गाडी करून स्पेशल पास, कोव्हिड पास करायला लागत होता आणि तिकडे आम्ही पोहोचलो फायनली. मित्रांनो, आजही मला आठवतंय की नेहा फर्स्ट टाईम जेव्हा आली होती, तेव्हा खूप छान साडी घालून आली होती आणि सजून आली होती, त्यामुळे खूप छान वाटत होतं. ती माझ्यासमोर असं घरच्यांसोबत बसली, पाटावर बसली आणि फायनली आमची बोलणी चालू झाली. बोलणी चालू असताना बऱ्याच गोष्टी घरच्यांच्या असतात, ते चेक करतात, मग बोलतात. त्यांचं ऑलरेडी बोलणं झालं होतं आणि या सगळ्या गोष्टीमध्ये मी फक्त चेक करत होतो, की ज्या मुली समोर मी आहे, त्या मुलीसोबत भले मला आयुष्य घालवायचं का नाही मला आत्ता तर माहीत नाहीये, पण आम्ही आयुष्य घालवू शकेल का? हा प्रश्न मला पण येत होता आणि खरंच ते सोपं नव्हतं मित्रांनो. कारण बऱ्याच वेळा मला पण हा जो डोक्यात क्वेशन येत होता, की बऱ्याच वेळा दिव्यांग मुलं दिव्यांग मुलीसोबत लग्न करतात किंवा असं जे पण आहेत, त्यामध्ये खूप प्रॉब्लेमॅटिक होऊ शकतं जेव्हा आम्ही एक दिव्यांग आणि एक नॉर्मल मुलगी किंवा एक नॉर्मल मुलगा आणि दिव्यांग मुलगी असं पण जे कॉम्बिनेशन असतं ते थोडंसं अवघड असतं. आणि म्हणून मला ते थोडं टेन्शन होतं आणि त्या टेन्शनमध्ये किंवा त्या उल्हासामध्ये मी तिथे होतो. फायनली जेव्हा बोलणी चालू होती तेव्हा मला काही क्वेशन्स होते. कारण मला जाणून घ्यायचं होतं, की नेहावर कुणी प्रेशराईज तर नाही करत आहे ना? किंवा नेहा कुठल्याही अशा प्रेशरमध्ये मला होकार देणार आहे का? किंवा तिला अजून काही प्रश्न असतील, जे मला तिला पर्सनली विचारायचे असतील. कारण की कोणी गावाकडची मुली असू देत किंवा पुण्या शहराच्या किंवा अजून कुठल्या शहराच्या मुली असू देत, त्या जेव्हा एखाद्या वेगळ्या नात्यामध्ये ते अडकणार आहेत, तेव्हा त्यांना काही ना काही प्रश्न असू शकतात. आणि मी स्वतःहून बोललो तेव्हा, की मला नेहासोबत एकट्यात बोलायचं आहे. मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना सांगायला आवडेल,
नेहाच्या मोठ्या 4 बहिणी आहेत आणि आजपर्यंत त्या 4ही बहिणींसोबत कधीही कोणताही त्यांचा होणारा नवरा किंवा जे झाले आहेत, त्यांनी आजपर्यंत सेपरेट रूममध्ये बोलले नाहीयेत. आणि ही मोठी गोष्ट आहे मित्रांनो. आणि फर्स्ट टाईम जेव्हा मी बोललो, तेव्हा ते थोडेसे हबकले, की हे काय बोलतायत. पण तरी पण ते म्हणाले, की पुण्यासारख्या मोठ्या शहरामध्ये राहणारा मुलगा आहे, तर कदाचित आपण ठीक आहे, आपण करूयात हे. आणि फायनली मी आणि नेहा एका रूममध्ये गेलो. रूममध्ये गेल्यानंतर आम्ही काय बोललो, काय नाही हे तर नक्कीच सांगणार आहे. पण त्यामध्ये मी तुम्हाला सांगायला आवडेल, की मी फर्स्ट टाईम नेहाला म्हणालो, की "नेहा, फर्स्ट टाईम तू मला पाहिलंयस, आत्ता पाहतीयेस आणि उद्या असं नको तुला फील वाटायला, की हे नातं स्वीकारून मी चूक केली. आणि म्हणून मी तुला पहिलंच मला विचारायला आवडेल, की जर तुला काहीही प्रॉब्लेम असेल, तर तू मला आता सांगू शकतेस. घरच्यांचं प्रेशराईज असून किंवा अजून काही प्रॉब्लेम असून किंवा अजून काहीही गोष्टी असू शकतात, जेणेकरून तुला मला एक्सेप्ट करण्याची गरज नाहीये. पण माहीत नाही तिच्या मनात ऑलरेडी ती एक समंजसपणा होता. म्हणतात ना, की त्यांना मॅच्युरिटी लवकर येते आणि त्यामुळे तिला ते माहीत होतं, की ती करू शकते. कदाचित मुलींना काय किंवा नेहाला काय, मी बाकीच्या मुलींसोबत नेहाला कंपेअर करायला मला आवडेल. कारण बऱ्याचशा ज्या मुली असतात मित्रांनो, त्यांना नेहमीच वाटत असते, की त्यांचा होणारा नवरा, बॉयफ्रेंड त्यांच्या हाईटचा असावा आणि बऱ्याच गोष्टींमध्ये त्यांना खूप प्रॉब्लेम असतात. तो काळा आहे का तो गोरा आहे? तो जाडा आहे का तो पातळ आहे? किंवा तो कसा आहे? या गोष्टीमध्ये त्यांना खूप खूप इंटरेस्ट असतो. ज्या अशा नात्यामध्ये येतात आणि ते निभावण्याचा प्रयत्न करतात. आणि फायनली ह्या सगळ्या गोष्टींमध्ये झाल्यानंतर तिचा तेव्हाच होकार होता. आमचं तिथे बोलणं झालं आणि नेहा हो म्हणाली. पण मला आता नेहाला विचारायला आवडेल, की ह्या सगळ्या होकारामागचा तू जेव्हा मला फर्स्ट टाईम म्हणाली, की "हो, मला हे पसंत आहे." हा होकार तू कसा दिलास? का दिलास? आता आपण नेहाकडे जे विचारणार आहे, की त्यामध्ये तिने मला होकार कसा दिला आणि हे सर्व तुम्हाला पण जाणून घ्यायचं मित्रांनो, की तिने ॲक्चुअली कसा होकार दिला. हे सोपं नव्हतंच नक्कीच तिच्यासाठी, पण तिने होकार दिला आणि ते कसा दिला, हे नक्कीच आपल्या सर्वांसोबत ती शेअर करेल. तर नेहाला मी विचारायला आवडेल, की नेहा प्लीज सर्वांना सांग, की तू फायनली कसा होकार दिलास मला? माझे सासरे आहेत ना, त्यांनी आम्हाला अगोदरच त्यांची सगळी इन्फॉर्मेशन पाठवलेली होती. त्यांचे व्हिडिओज पाठवले होते आणि मी नंतर काही न्यूज चॅनल्सना पण पाहिलं, की त्यांचे व्हिडिओ त्यांनी त्यांचे इंटरव्ह्यू घेतलेले होते आणि Facebookलाही पाहिलं मी. मग नंतर असं वाटलं मला, की लग्न करायला काही हरकत नाही. मला जसं सांगायचं, की माझे ऑलरेडी काही YouTubeवर व्हिडिओज होते. प्रिव्हियसली जेव्हा मी कुठलाही YouTube चॅनल चालू नव्हता आणि काही जणांनी कव्हर केलं होतं. काही जे चॅनल्स आहेत त्याच्यामध्ये, काही नंतर जे माझे न्यूज चॅनल्स आहेत त्याच्यामध्ये काही इंटरव्ह्यूज कव्हर केले गेले होते. माझं ट्रेकिंगचे ऑलरेडी मी 5 गड किल्ले हातावर चढले आहेत. ते सुद्धा माझ्या बाबांनी तिथपर्यंत पोहोचवले होते. ते सर्व व्हिडिओज, फोटोज हे सर्व तिच्यापर्यंत जेव्हा पोहोचले, तेव्हा तिला असं कुठेतरी वाटलं, की नाही या मुलासोबत किंवा या तरुणासोबत मी माझं आयुष्य घालवू शकेन आणि तेच तिला सांगायचं आहे. आणि नक्कीच जेव्हा तिला हे सगळ्या गोष्टी कळत होत्या, तेव्हा तिला असं वाटलं, की आता कदाचित मी ह्यांच्यासोबत कनेक्ट करूया आणि ते कनेक्ट तिने जे केलं ते मला तिला सांगायला आवडेल आणि तिने पण ते शेअर करणारच आहे, की फर्स्ट टाईम जेव्हा आम्ही पाहायला गेलो होतो, जसं मी सांगितलं, त्यानंतर त्याच्या अगोदरच तिने मला Facebookवर रिक्वेस्ट पाठवली होती. हो मित्रांनो, Facebookवर जेव्हा तिने रिक्वेस्ट पाठवली होती, तेव्हा ऑलरेडी सगळा रिसर्च जे असतं ते सगळं झालं होतं. हे रिसर्च झाल्यानंतर तिने मला ती Facebook रिक्वेस्ट पाठवली आणि मी लगेच ती एक्सेप्ट नव्हती केली आणि मी ॲक्चुअली पाहिली पण नव्हती. कारण मला ऑलरेडी मी बऱ्यापैकी Facebookवर पण माझे 4000 प्लस फॉलोअर्स आहेत आणि तिथे सुद्धा मला सारखे काही ना काही असे रिक्वेस्ट येत राहतात आणि त्यामुळे मी निग्लेक्ट केलं आणि त्यामुळे म्हणालो कदाचित बघूयात नंतर आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी मला पाहायला जायचं होतं. त्यामुळे मी जेव्हा ॲक्चुअली तिला पाहून आलो, त्यानंतर मी बघितलं की कोणीतरी मला Facebook रिक्वेस्ट पाठवली. मी जरा चेक केलं, मागे-पुढे थोडंसं की कोणी म्युच्युअल फ्रेंड्स आहे का नाही आहेत.
या सगळ्या गोष्टी झाल्या आणि फायनली मी ऍक्सेप्ट बटनवर क्लिक केलं. ऍक्सेप्ट बटनवर क्लिक केल्यानंतर मला असं कळतं की ती म्हणे मला ओळखलं का, पण मित्रांनो ते नाव जे तिने फेसबुक अकाउंटवर टाकलंय ते तिचं नाव नव्हतं आणि म्हणून मला ते कळालं नव्हतं की ते तिचं अकाउंट आहे. तिने मला हाय टाकलं स्वतःहून आणि मी त्याचा रिप्लाय करत गेलो आणि एक थोड्या वेळाने मला नेहा सांगतीये की मी नेहाच आहे. मी थोडा सरप्राईज झालो की यार की ज्या मुलीकडून मी एक्सपेक्ट नव्हतं केलं, जी ऍक्च्युली एक विलेज एरियामध्ये राहते आणि ती मला फेसबुक रिक्वेस्ट पाठवून माझ्याबद्दल रिसर्च आणि डेव्हलपमेंट सगळं करून मला पाठवती आणि मला नंतर स्वतःहून हाय पण टाकतीये. आणि फायनली तिने हाय टाकल्यानंतर आमची बोलणी चालू झाली. बोलणी झाल्यानंतर मग नंतर कुठे नंबर शेअर झाले. नंबर ऑलरेडी तिच्या घरच्यांचे होते, पण त्यानंतर ऍक्च्युली आमचं बोलणं झालं. मग ते जाणून घेणं झालं. जे ऍक्च्युली म्हणू शकतो आपण की लग्न अगोदर आम्ही एक जे लव्ह असतं किंवा जे प्रेम असतं ते थोडंसं जाणून घेण्याचा प्रयत्न केला. आणि ती ऍक्च्युली ती गोष्ट महत्वाची आहे. जर तसं कदाचित मी तिला ऍक्सेप्ट करून नसतं करून घेतलं, तर कदाचित तिला अजून काही डाऊट्स राहिले असते. पण मला नेहाला विचारायचं की फर्स्ट टाईम जेव्हा आपण बोलत होतो, तेव्हा तू मेन्शन केलंय प्रिव्हियसली, पण आता प्लीज सांग की ते कसं तुला वाटलं, की मी पुढे अजून तुझ्यासोबत असंच कंटिन्यू करू शकतो, हे आयुष्य घालू शकतोस? ज्या दिवशी मला हे पाहायला आले त्याच्या दुसऱ्याच दिवशी म्हणजे 15 जून ह्या दिवशी माझ्या बहिणीच्या मुलीचा बर्थडे होता आणि मी जेव्हा फेसबुकवर चॅट करत होते तेव्हा मी बोलता बोलता त्यांना सांगितलं की माझ्या बहिणीच्या मुलीचा वाढदिवस आहे. तिचा तो फर्स्ट बर्थडे होता. जेव्हा मी त्यांना सांगितलं की माझ्या बहिणीच्या मुलीचा बर्थडे आहे, तेव्हा त्यांनी लगेच तिला विश केलं की माझ्याकडून शुभेच्छा दे असं सांगितलं त्यांनी. मला ही गोष्ट आवडली. मी त्यांना अजून जाणून घ्यायचा प्रयत्न केला. हे सगळं बोलणं होत असताना मला असं रिअलाईज झालं की आम्ही दोघं एक होऊ शकतो. मग त्यानंतर मी त्यांना होकार दिला. पण नेहा, हे सगळं चालू असताना तू होकार तर दिलास, पण हा तुझा होकार होता, बरोबर? पण जे तुझे घरचे आहेत, रिलेटिव्ह आहेत, तुझ्या बहिणी आहेत, भाऊ आहेत किंवा तुझे आई वडील आहेत, कुठे ना कुठे त्यांचा अपोज होता किंवा त्यांचं तेवढं हे होतं की तू आकाशला कसं ऍक्सेप्ट करतेस किंवा काय त्याच्या मागचं रिझन हे ते फक्त तुला माहित होतं. पण त्यांना तू काय एक्सप्लेन केलं किंवा तुझं काय ठाम तो निर्णय होता तू त्यांना समजून सांगितला? मला हे पाहून गेले त्याच्यानंतर मी माझ्या बहिणींना, माझ्या दाजींना वगैरे सगळ्यांना सांगितलं की असं-असं आहे म्हणून. मी सांगायच्या अगोदरच माझे वडील सगळ्यांशी बोलले, माझ्या दाजींशी वगैरे. त्यांचं असं म्हणणं होतं की अशा दिव्यांग मुलासोबत ती पूर्ण आयुष्य कशी काढेल असं त्यांना डाऊट होते सगळ्यांना. माझ्या आई-वडिलांनी सगळ्यांना समजावले की नेहा तिचं आयुष्य मी यांच्यासोबत पूर्ण आयुष्य घालवू शकते. आणि म्हणून मित्रांनो फायनली तिचा हा होकार आला होता. फायनली तुम्हाला तुमच्या क्वेश्चनचं आन्सर मिळालंय की नेहाने कसा होकार दिला होता. हे सोपं नव्हतं तिच्यासाठी. खूप जणांचा अपोज होता, खूप जणांचा. आणि तरी पण तिने तो डिसिजन तिचा ठाम ठेवला की जेणेकरून ती माझ्यासोबत संसार करू शकते, आयुष्य घालू शकते आणि आम्ही एकमेकांसोबत एक हॅपी कपल राहू शकतो. आणि फायनली 9 जुलै 2020 साली आमचं लग्न ठरलं. पण त्या लग्न ठरायच्या अगोदर तुला तिचा होकार आला आणि आम्हाला बिलीव्ह नव्हतं वाटत की ह्या सगळ्या गोष्टी खूप एवढ्या फास्ट होत आहेत. कारण तिने सांगितल्याप्रमाणे जूनमध्ये आम्ही पाहून गेलो आणि जस्ट 9 जुलै म्हणजे 1 महिना पण नाही त्याच्या अगोदर आमचं लग्न ठरलं. ऍक्च्युली 24 दिवस. ऍक्च्युली 24 दिवसांमध्ये फक्त आपलं लग्न ठरलं नेहा. आणि असं वाटतही नव्हतं की हे एवढं पटपट होईल. सगळ्या गोष्टी एवढ्या फास्ट झाल्या आणि त्याप्रमाणे खूप छान अशा व्यवस्थित गोष्टी होत गेल्या. डेट ठरली 9 जुलै 2020 साली आणि नेहाने आजपर्यंत किंवा त्यांच्या घरच्यांनी आजपर्यंत ते आमच्या घरी नव्हते आले किंवा त्यांनी घर पाहिलं नव्हतं. व्हिडिओ कॉलमध्ये पाहणं होत होतं कारण लॉकडाऊन चालू होतं आणि त्यांना घरी येणं शक्य नव्हतं. आणि आपण असं म्हणू शकतो की
नेहा किंवा एक मुलगी लग्नाच्या अगोदरच आमच्या घरी होती. का? कारण की तिला ऑप्शनच नव्हता. कारण ती पहिल्यांदा इकडे आली, घर पाहिलं. तिला पाहण्याची गरज नव्हती. पण तिच्या आई-वडिलांना किंवा नातेवाईकांना ते गरजेचं होतं आणि जे इम्पोर्टंट पण आहे. त्यांनी ते पाहिलं. डिसिजन त्यांनी ऑलरेडी घेतलाच होता. त्यामुळे काही प्रॉब्लेम नव्हता आणि फायनली आम्ही जो आहे लग्नाच्या मंडपाच्या इथे किंवा हॉलच्या इथे पुढे लावलं, तिथे प्रस्थान केलं. माझ्या लग्नाचा व्हिडिओ मी आय बटनमध्ये देत आहे. तिथे नक्कीच पाहायला विसरू नका. त्यानंतरचा पूर्ण व्हिडिओ तिथे आहे. आणि आमचं एवढं लग्न व्यवस्थित झालं आहे एका हॉलमध्ये, जिथे कुठलीही काही गडबड न होता एक छान लग्न, एक व्यवस्थित लग्न तिथे झालं. लग्न करत असताना जो आनंद होता, प्लस जेव्हा मी तिला हार घालत होतो किंवा त्यावेळेस माझी हाईट पुरत नव्हती. तुम्ही त्या आय बटनच्या लिंकमध्ये जेव्हा तुम्ही पाहाल, मला चक्क एक 10 ते 12 चेअर्स लावल्या गेल्या होत्या, जेणेकरून माझी हाईट नेहापर्यंत पुरावी. तिची हाईट बऱ्यापैकी खूप हाईट जास्त आहे. इव्हन मी तिच्यासोबत बसलोय, तरी पण हाईट कमी पडते माझी. तसं मला कॅमेरा ॲडजस्ट करावा लागतो आणि त्याप्रमाणे फायनली आमचं लग्न झालं. लग्न झाल्यानंतर सुद्धा काही गोष्टी असतात, की आपण संसार करत तर आहोत, पण ते सगळं व्यवस्थित होईल का? कारण की लग्ना अगोदर कदाचित मुलगा किंवा मुलगी दोघांचेही स्वभाव कळत नाहीत आणि लग्नानंतर ॲक्चुअली ते खऱ्या गोष्टी चालू होतात प्रॉब्लेम. पण एक देवाची एक कृपा होती, आमचं एक बॉन्डिंग होतं, आमचं प्रेम होतं आणि त्यामुळे कदाचित आम्ही खूप छानपणे सरसावत गेलो आणि कळलंही नाही कधी 1 वर्ष पूर्ण झालं. आणि या 1 वर्षामध्ये आम्ही बऱ्याचशा गोष्टी केल्या. त्या 1 वर्षाच्या कालावधी माझं आमचं पहिलं वर्ष जे होतं, ते थोडंसं चॅलेंजिंग पण होतं आणि प्लस प्रेमदायी पण होतं. आणि त्या एका वर्षाच्या कालावधीमध्ये आम्ही वेगवेगळ्या मॉल्सला फिरायला जायचो, वेगवेगळ्या हॉटेल्सला जायचो, वेगवेगळ्या ठिकाणी जायचो, गार्डन्सला फिरायला जायचो आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, नेहाला कधीही या गोष्टीची लाज नाही वाटली, की माझा जो नवरा आहे त्याची हाईट कमी आहे, त्याच्यासोबत मी चालते. ही सगळ्यात मोठी गोष्ट होती माझ्यासोबत. आणि फायनली मला नेहाकडून ऐकायचंय, की ह्या सगळ्या गोष्टी चालू असताना जेव्हा आम्ही फिरायला जायचो, तेव्हा तुला काय वाटायचं नाही? ऍक्च्युली मला या गोष्टीवर एकच वाक्य बोलावंसं वाटतं, की आमच्या शरीराच्या उंचीपेक्षा आमच्या प्रेमाची उंची जास्त होती. त्यामुळे मला कधीच काही वाटलं नाही. वेल सेड नेहा, वेल सेड. खूप छान बोललीस आणि कदाचित हीच गोष्ट सगळ्यांनी ती मनात ठेवली पाहिजे. आणि कदाचित जे तुझे जे विचार आहेत आणि त्यामध्येच दिव्यांगत्व असणं किंवा नसणं, तिथेच ते संपतं. ते विचार जिथे संपतात, तिथे ॲक्चुअली ऑलरेडी एक्सेप्टन्स वाढत जातो. आणि जिथे एक्सेप्टन्स वाढतो, तिथे प्रेम असतं, सिम्पॅथी नाही, दया नाही. आणि म्हणून मित्रांनो, आत्तापर्यंत नेहाने जे तुमच्यासोबत शेअर केलंय, ते टोटली प्युअरली लव्ह होतं. कारण की जर कुठेही मला नेहमीच बऱ्याच ठिकाणी मी बोललोय, नेहाचं माझं नातं हे दयेवर नाहीये. मी माझी कुठली दया दाखवली नाहीये किंवा उपकारात्मक नाहीये. तिने मला जे एक्सेप्ट केलंय किंवा मी तिच्यासोबत जे आहे, ते आमच्या दोघांचं एक प्रेम आहे. आणि जर तिच्या मनात कुठेही किंवा माझ्या मनात कुठेही आलं, की तिने मला एक्सेप्ट केलंय किंवा तिला असं वाटलं, की मी त्यांना एक्सेप्ट केलंय जशी आहे तसे आणि ते उपकारात्मक गेलं, तर नेहा कदाचित मला असं वाटतं ते आपलं प्रेम नसावं. आपण आपल्या एका प्रेमाच्या बंधनात आहोत. आपण लग्न केलंय. तर परत एकदा मी सांगेल, सगळ्यांना खूप क्वेशन्स होते. पहिला, की आमचं लव्ह मॅरेज आहे का अरेंज मॅरेज आहे? तुम्हाला आतापर्यंत कळलेलं असेल, की हे टोटली अरेंज मॅरेज आहे. पण हां, लव्ह प्लस अरेंज मॅरेज आपण म्हणू शकतो. कारण की ते तसंच झालं आहे आणि ते प्रेम खरंच सर्वात महत्त्वाचं होतं त्याच्यामध्ये. तिने मला समजून घेतलं. हे सर्वात महत्त्वाचं होतं. मी तिला त्याप्रमाणे तसं कंटिन्युअसली तिला प्रेम देत गेलो. आज टोटली आमच्या लग्नाला 3 वर्ष पूर्ण होतील जुलै महिन्यामध्ये. आज जून महिना आहे आणि आज जून महिन्यामध्ये पुढच्या महिन्यातच आमची अॅनिव्हर्सरी असेल 9 तारखेला. नक्कीच आपल्या सगळ्यांच्या सपोर्टने आपण आपल्या सर्वांसोबत मी ती अॅनिव्हर्सरी सेलिब्रेशन करेल. कारण 3 वर्षाचं आमचं सेलिब्रेशन असेल ते. आज 3 वर्ष पूर्ण झालेत, पण असं वाटतही नाही की एवढे दिवस झालेत आणि या दिवसांमध्ये आम्ही प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी फिरायला गेलो, मज्जा केली. खूप छान-छान गोष्टी केल्या आणि ते प्रेमळ जे आमच्याकडे जे पण सुखद मोमेंट्स आहेत, ते आमच्यासोबत आहेत. आमचं जे नातं आहे, ते खूप जणांपर्यंत पोहोचू शकेल. त्यांना ते इन्स्पिरेशन, ते मोटिव्हेशन मिळू शकेल.
आणि अजून खूप सारे जे नेहासारख्या मुली आहेत ते त्या मुलांपर्यंत पोहोचू शकतील जसे माझ्यासारखे आहेत, आणि ते त्यांना ऍक्सेप्ट करू शकतील. कारण हे सोपं नाहीये, आणि जे सोपं नाहीये ते इम्पॉसिबल टू पॉसिबल करणं ते नेहासारख्या मुलींच्या हातात आहे, नेहाकडे आहे. आणि त्यामुळे आपण जे स्त्री पॉवर, विमेन पॉवर बद्दल बोलू शकतो आपण, ते त्यांच्याकडे असू शकते. ती मॅच्युरिटी लेव्हल त्यांच्याकडे जी असते ती सोपी नसते, आणि त्यांनी ते करून आज जगाला दाखवून दिलंय की नेहासारख्या मुलीने आकाशसारख्या दिव्यांग मुलाला ऍक्सेप्ट केलंय. मी मुद्दामून असं वाक्य वापरतोय, पण चुकीचं घेऊ नका. कारण कदाचित बरेच लोकांना असं वाटतं की माझ्याकडे गव्हर्नमेंट जॉब असेल, खूप पैसा असेल, आणि म्हणून कदाचित नेहाने मला ऍक्सेप्ट केलं. असं नाहीये मित्रांनो. मी प्रायव्हेट कंपनीमध्ये जॉबला आहे. माझा तो व्हिडिओ पण तुम्ही पहा, माझ्या चॅनलवर आहे. आणि नेहाने मला कुठलाही पैसा बघून माझ्याकडे आली नाहीये किंवा तिने मला ऍक्सेप्ट नाही केलंय. तर मित्रांनो, आय होप की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आय होप की मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. तर नक्कीच जेवढं पॉसिबल असेल तेवढं लाईक करा, कमेंट करा. कमेंट करून सांगा की कोणता पार्ट तुम्हाला जास्त आवडला आहे. प्लीज प्लीज सगळ्यांसोबत शेअर करा, तुमच्या मित्रांसोबत. फेसबुक असेल, व्हॉट्सअप असेल, किंवा अजून इंस्टाग्राम असेल, जिथे तुम्ही शेअर करू शकता तिथे हा व्हिडिओ एवढा स्प्रेड करा, एवढा स्प्रेड करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.